हे बघा, अशा किती फेऱ्या मारणार तू? 10-12 तरी मारते. 10-12 मार, म्हणजे 15 मिनिटं तर तू वॉकिंग कर अशी. 10-12 मारले तर होतात ना. नाही, 10-12च्या वर जास्त नाही मारणार आहे. तू मार. हे काय करते? ते पाणी गळतो ना वरून पाईपाचं, त्याला बालदी ठेवते, नाही खाली खड्डे पडतात ना. हा, पाण्याने ना, कंटिन्युअस पाण्याने. वरती पाईप बघ कुठे ठेव. कर तू वॉकिंग कर. टोटल तिकडून रिटर्न आलीस ना, रिटर्न तर 80 स्टेप्स आहे तिकडे. कर कर असे 15 मिनिटं कर. जास्त नाही करणार, मला घरात काम आहे. 15 मिनिटं. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता तुम्ही बघितलं ना, बाहेर आपली मम्मी वॉकिंग करते, तर ती जेव्हा 15 मिनिटं तिकडे वॉकिंग करते तोपर्यंत ना मी इकडे काहीतरी आपली हे जी वालाची आमटी ना ती बनवून घेतो. सर्वात आधी तर रेसिपीला लागणारं साहित्य काढून घेऊया. मीठ, हळद, मसाला सर्व. इथे बघा मी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. आता जरा गॅसवर आपला कुकर ठेवतो आणि सर्व तोपर्यंत इकडे सर्व कापून घेतो. आपले कांदा, टोमॅटो, पहिला आपल्याला तेल टाकून ठेवायचं. पहिला कुकर गरम होते आपलं. आता इकडे आपला कुकर गरम होतोय, तोपर्यंत मी कांदे आणि टोमॅटो कापून घेतो. सर्वात आधी आपल्याला कांदा कापायचा आहे ना. आता इथे बघा कांदा मी सर्व कापून घेतलेला आहे. जे जे आपल्याला साहित्य लागणारे सर्व कापून घेतलेले आहेत. आता सर्वात आधी तर मी याच्यात तेल टाकतोय. आणि जेव्हा पण मी तेल म्हणजे रेसिपी बनवतो ना, तेव्हा माझा तेल जरा कमीच असतो. मम्मी ते एकदम हिशोबाने टाकते, पण मी जरासं कमी तेल टाकतो. आता आपलं तेल जरा गरम होतं, जरा गॅस फास्ट करतो मी. आणि सर्वात आधी आपण ह्याच्यात आपण डायरेक्ट लसूण पण टाकू शकतो. म्हणजे मी मम्मीचे सर्व प्रोसेस बघितले, मम्मी लसूण पण टाकते. समजा आता लसूण नसेल तर मी नंतर थोड्या वेळानंतर म्हणजे कांदा आणि मिरच्या टाकल्याच्या नंतर मी टोमॅटो सोबत मी आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. तेल तापलं, कारण आपला कसा कुकर तापला होता ना, त्यामध्ये मी हा एक कांदा टाकतोय चिरलेला. आणि त्यासोबतच इथे बघा मी लाल मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या होत्या, ते लाल मिरच्या झालेल्या आहेत, ते पण ह्याच्यात टाकतो. आणि आता जर आपण ढवळून घेऊया. वा, काळवीतच नाही घेतलं. मला रेसिपी बनवताना खडबूड खडबूड आवाज जास्त आवडत नाही. आणि इथे आपल्याला कांदा पूर्ण लाल नाही करायचा. आपण पूर्ण लाल करायला कसं 3-4 मिनिटं, 2-3 मिनिटं लागतात ना, तर इथे आपल्याला कांदा फक्त तेलामध्ये थोडा बोलतो ना तरसून घ्यायचा 1 मिनिटासाठी. आणि इकडे गॅस जरा मिडियम करत पाहिजे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे आपले कढीपत्ते टाकूया. कढीपत्ता पण सर्व कसं तेलामध्ये आणि कांद्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. इथे बघा कांदा बघा आपला असा झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो टाकलं आहे आणि टोमॅटो पण जरा मी आता ढवळून घेतो. जर मी हे करायला नाही, म्हणजे मम्मी ऍक्च्युली बोलत होती मी करते, पण मम्मीची तेवढी वॉकिंग राहिली असती तर मी मम्मीला बोललोच नाही की मी करतो आतमध्ये जाऊन. तिला बाहेर वॉकिंग करू द्या, तोपर्यंत आपली ही काय रेसिपी एकदम इझी आहे. आता ह्याच्यासोबत मी आता आला लसणाची पेस्ट टाकतोय बघा. तुम्ही पण बघा ते आतमध्ये कसं दिसतंय. आणि आलं लसणाची पेस्ट टाकल्या ना त्याला एक वेगळाच आणि एकदम मस्त सुगंध येतो. हे बघा आतमध्ये असं कसं दिसतंय बघा. आता वेळ आलेली आहे आपल्याला सर्व मसाले टाकायचे. तर इकडे आपण काय काय घेतलं, इकडे लाल मसाला घेतलेला आहे आपण, झाकण उघडं आहे. हळद घेतलेली आहे आणि आपल्याला आपले वाल टाकायचे जे सोललेले आहेत, मम्मीने सोलून दिलेले आहेत मला इकडे. आणि आपला गरम मसाला. चला आता मसाले टाकूया आपण. आता इथे सर्व चांगला तेलामध्ये मिक्स झालेला आहे. तर जरासा गॅस मी स्लो केलेला आहे. आता त्याच्यामध्ये बघा आम्ही जास्त काय तिखट खात नाही. मम्मीला कसं जास्त तिखट सहन होत नाही आणि मी तिला मम्मीला जास्त तिखट पण देते. आणि तुम्ही पण जास्त तिखट नाही खायचं. तर मी इकडे आमचा मसाला कसं जास्त तिखट नसतो. आमच्यात कसं धण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे ना तो तिखट प्रमाण कमी होतं जरा. तर मी ते 1 चमचा लाल मसाला टाकतोय. जरा थोडा नावाला असं टाकतात, प्रथा आहे ती टाकायची वरतून. त्यानंतर हळद टाकायची आपल्याला. हळद एकदम थोडीशी टाकायची. हे सर्व ऍक्च्युअली मी मम्मीला ऑब्झर्व करून करूनच शिकलो. हळद टाकली, लाल मसाला टाकला. गरम मसाला आपण आताही टाकू शकतो, शेवटही टाकू शकतो, पण आपण कुकरमध्ये बनवत असल्यामुळे आपण गरम मसाला आताच टाकणार आहोत. गरम मसाला पण आपल्याला अर्धा चमचा टाकायचा. हे सर्व टाकल्यावर आपल्याला
सर्व मिक्स करून घ्यायचं. आज जरा मम्मीला खुश करूया रेसिपी दाखवून. ढवळल्यानंतर सर्व आतमध्ये असं दिसतंय बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचे तर आपलं ते मेन इन्ग्रेडियंट म्हणजे आपले वाल. आपण इथे सर्व आपण जेवढे इन्ग्रेडियंट टाकले होते सर्व साहित्य मिक्स झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे वाल आणि त्यातले सर्व. तुम्ही एवढं लांब कशाला जरा जवळ म्हणजे कसं तुम्हाला टाकताना पण दिसेल ना. येस. आणि हे वाल चांगले धुवून घेतले होते. तिथे बघा आपण सर्व वाल टाकलेले आहेत. आणि आता सर्व वाल टाकल्यानंतर आपल्याला जे इम्पॉर्टंट असतं जे कधीच विसरायचं नाही, नाहीतर रेसिपी बनवून काहीच फायदा नाही, ते म्हणजे आपलं मीठ. आणि मिठाचा अंदाज पण मला एकदम व्यवस्थित आहे, पण मला पण हाताने टाकायला आवडतं मीठ. बस. आता इथे आपले वाल टाकलेले आहेत. आता आपण खोबरं टाकायचं. आपल्याला हे चांगल्या प्रकारे ढवलायचं. आणि आता मी इथे गॅस फास्ट करतो आहे पूर्ण. स्लो मिडियम फास्ट आपण करत राहायचं, बघायचं जसं आपण टाकतो तसं स्लो करायचं. टाकल्यानंतर आपण सर्व फास्ट करायचं. आता इथे आपण झाकण लावून घेऊया. पण तुम्हाला तर आयडिया असेलच की जर आपण मुगाची डाळ किंवा अशी काहीतरी डाळ करत असो ना तेव्हा आपण त्याला कड काढून घेतो, त्यानंतर आपण त्याला झाकण लावतो. तर इकडे कसं आपण आपले हे वाल आहेत ना, तर ह्याला ते करायचे म्हणजे कड काढून घ्यायची काही गरज नाही. आपण डायरेक्ट त्याला असं मिक्स करायचं सर्व आणि आता झाकण लावून घ्यायचं. आणि 3 शिटी झाले की आपली रेसिपी एकदम रेडी. आपलं म्हणजे मम्मीचं बाहेर वॉकिंग पण झालं आणि आतमध्ये आपलं एकदम साधं सोपं. लॉकडाऊन मध्ये आम्ही काहीतरी, मी तुम्हाला एक सांगतो बघा, लॉकडाऊन मध्ये आम्ही असं वेगवेगळं काहीतरी बनवू शकतो पण आम्ही अवॉइड करतोय. आम्ही सहज नॉर्मल खाऊनच असं पुढे पुढे जातोय. आमटी झाली ना आपली आपल्या वालाची, तर लोणच्या सोबत आणि भातासोबत खाल्लं तरी एकदम छान. आता सर्व आपल्या जागेवर ठेवा. आपला मीठ, मसाला, हळद आणि आपला गरम मसाला सर्व आपापल्या जागेवर जाऊ दे. आता इथे आपली पहिली सिटी होते. किचन पण साफ केलेलं आहे, भांडी पण धुवायला टाकलेली आहेत. आता आपण जरा बाहेर लक्ष ठेवूया किती राऊंड मारून झाले ते तरी बघूया. आणि आतमध्ये बघा सिटीचा आवाज तुम्हाला येत होता पण दरवाजा बंद केल्यावर नंतर येणार नाही. तर किती राऊंड, कितवा राऊंड? काय करतोय? घरी जादू करतोय मी, किचन मध्ये जादू करतोय. जादू आमटी करायची आहे मला, झालं माझं. तर कुकरची शिट्टी झाली, तू केला की काय? मग शिकलो मी तुझ्याकडून आमटी करायला. आमटी काय एक टाका, दुसरा टाका, तिसरा टाका, टाकत जावं फक्त. बनवली आमटी? हो, ही दुसरी सिटी होते. मग मी अजून 4-5 राऊंड मारते. मार बिंदास. पाण्याची बॉटल संपवली का? तू नाही येत राऊंड मारायला? हा तू नाही, माझा पोट ऑलरेडी कमी झालेला आहे. आणि इथे तुम्ही मला विचाराल की फिट कसं राहायचं, मला पोट कमी करायचं, मला काही कमी करायचं, म्हणजे स्लिम फिट व्हायचं असेल तर तुम्हाला एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. तुम्ही एक माणसं डायटिंग विचारतात, डायटिंग पण इम्पॉर्टंट असते पण त्यासोबतच एक्सरसाइज करणं पण खूप इम्पॉर्टंट असते. वॉकिंगला एक्सरसाइज समजू नका, एक्सरसाइज वेगळा असतं आणि वॉकिंग वेगळी असते. काय मम्मी बरोबर ना? वॉकिंग मध्ये कसं आपले सर्व जे जॉईंट्स असतात ना सर्व जास्त मूव्ह नाही होत. म्हणजे बघा आता हे शोल्डर आपण जे मूव्ह करतो ते तसं मूव्ह होत नाही. तुम्ही एक्सरसाइज पण करत राहा, वॉकिंग पण करत राहा. जसं आपल्या जेवण गरजेचं आहे आपल्या बॉडीला, तशीच एक्सरसाइज पण गरजेची आहे आपल्या बॉडीला. आणि आपण वॉकिंग करताना हात पाय हलवायचे, हात पण हलवायचे. कसे? मार्चिंग सारखे, लेफ्ट राईट लेफ्ट. हात पण हलवायचे. आणि आतमध्ये आता तिसरी सिटी होणार आहे. आपल्याला तिसऱ्या सिटी नंतर गॅस बंद करायचा. चला आतमध्ये जाऊया आपण. येते ना आतमध्ये? दरवाजा बंद करते, लगेच मच्छर येतात आतमध्ये. आता झाली आपली तिसरी सिटी.
तिसरी सिटी झालेली आहे. जो गॅस आपला फुल होता तो आपल्या मास्टर शेफने बोलल्याप्रमाणे आपण कमी केलेला आहे. आता किती वेळानंतर 2 मिनिटानंतर बंद करायचं ना. 2 मिनिटानंतर बंद कर. त्यानंतर तू जेवून दाखव मम्मी. आज ते म्हणतात की तू जेवून दाखवत नाही. नाही तू दाखव. तर इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे आणि भाजी बघा कशी झालेली आहे. भाजी तर रेडी झाली आणि आपला ताट पण एकदम रेडी आहे. ताटामध्ये बघा काय आहे आणि ताट तर रेडीच आहे. आणि इथे माझी मम्मी जेवते आहे. मम्मी कशी झाली भाजी मी बनवलेली. एकदम छान झाली आहे. हा एकदम मस्त. भाजीची गरजच नाही. ते विचारतील कॅमेरा वरती का नाही करत आहे मी. का नाही करत आहे. नाही करत आहे. मम्मी नाही का, मम्मीला नाही आवडत असं दाखवायला. तर मम्मी सांग कशी झाली भाजी. चांगली झाली. मस्त भाजी झाली. पण भातातून काढून खायची, चपातीवर भाकरीवर कशावर पण खाऊ अशीच शकता. बटाटा घ्यायचा, भाजी भात लोणचा बस आपला भात झाला ना. बस झालं. तर तुम्ही पण असं एक्सरसाइज करत राहा, मम्मीसारखी वॉकिंग करत राहा, फिट राहा, स्माइल करत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. मम्मी तू आज बोलणार नाही काय. काय बोलली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. टिंग.